अनंत टी दे रिफ्रेश हमी। बरं, आपलं निशाणी आहे पाकिट हे सगळ्यांना प्रिय असतं, कारण इलेक्शनच्या शेवटच्या 2 दिवस ते प्रत्येकाच्या घरी येत असतं। पाकिट ऑब्लिक आहे, हा आयर पाकिट लिफाफा ते दिसेलच तुम्हाला, कारण हे सगळ्यांना प्रिय असतं, कारण प्रत्येकाच्या घरी पोहोचत असते। पण आता हे पाकिट आता काही जणांच्या घरी पोहोचत नाही, काही म्हणजे आपण मागच्या लोकसभेला बऱ्याच इलेक्शन मध्ये बघतो, काही कमी वजनदार, काही वजनदार अशी पाकिट असतात आणि काहींच्या घरी पोहोचतं, काहींच्या घरी नाही पोहोचत। पण माझं पाकिट हे प्रत्येकाच्या घरात पोहोचणार आहे, एकही घर त्याला म्हणजे अपवाद राहणार नाही आणि हे पाकिट सगळ्यात वजनदार असणार आहे, कारण ह्याच्यामध्ये आपल्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाच्या विकासाचं मॉडेल असणार आहे, तुमचं विकास करण्याचं हमीपत्र असणार आहे। त्यामुळे हे सगळ्यात वजनदार पाकिट असणार आहे आणि तुमच्या प्रत्येकाच्या घरात असणार आहे। त्यामुळे पाकिट हे आमचं चिन्ह आहे आणि ते EVM मशीनवर 1, 2, 3 नंबरला असणार आहे। त्या 3 नंबरच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण सर्वांनी मला विजयी करावं अशी मी नम्र विनंती सर्व आमच्या बंधू भावांना करते। सगळ्यात महत्त्वाचा, सातत्याने या मतदारसंघामध्ये कोणताही विकास झालेला नाहीये। 5, 10, 15 वर्ष तेच मुद्दे आहेत, विकासाचा कोणताही मुद्दा नाहीये। हे कोणते मुद्दे घेऊन हे इलेक्शन झालं सगळ्यांना माहिती आहे। त्यामुळे विकासाच्या मुद्द्याविरहित एकमेकांवर चिखलफेक करणे आजही बघतोय आपण। आज काय चाललंय की विकासाचा मुद्दा कोणच मांडताना दिसत नाहीये। आज जे उमेदवार आहेत कोणी काही बोलत नाही, त्याच्यावर न बोलता विकासावर बोलावं आणि आज मी जनतेमध्ये जाताना विकासावरतीच बोलणार आहे। पुढे काय करायचंय, कशा पद्धतीने करायचंय आणि कसा विकास करायचा आहे या विषयांवर आपण मुद्दे घेऊन जाणार आहे। आता शेवटी ते राज्याचे नेते आहेत, सिनियर आहेत आणि काही फॉर्मॅलिटीज असतात, त्यामुळे पक्षाबरोबर राहणं त्यांची भूमिका योग्य आहे। आता पक्षाबरोबर त्यांना काही फॉर्मॅलिटीज असतात ना, त्यामुळे जिल्हाध्यक्ष अमित सावंत हे जिल्हाध्यक्ष आहेत, सावंतवाडी तुमच्यामुळे की राष्ट्रवादी ज्याला एक हे मिळालं आणि बळ मिळालं, अशा वेळी अमित सावंत पण तिरकीने जे पत्रावर विचित किंवा बोलत की ह्या आमच्या उमेदवार आम्हाला उमेदवार आले आणि त्यावेळी अमित सावंतनी भूमिका बदलली, त्यावर तुम्हाला काय वाटतं? सावंत सगळे आता जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, त्यांना जबाबदारी असतात छोटी, आणि हा एक विधानसभा मतदारसंघ आहे आणि त्यांना जबाबदारी आहे आणि पक्षाच्या काही फॉर्मॅलिटीज आहेत, त्यामुळे त्या पूर्ण करणं त्यांचं कर्तव्य आहे, त्यामुळे ते बोलत असते। पण राष्ट्रवादीचे जे इथले पदाधिकारी आहेत ते तुमच्यासोबत राहणार? 100% राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि तिन्ही तालुक्यातले प्लस सर्वसामान्य जनता हे सगळे आपल्या बरोबर आहेत। महिला भगिनी आपल्या बरोबर आहेत, जे अटॅच झालेले आहेत एकदम, म्हणजे लढायचंच काही करून आम्ही पण उतरायला तयार आहोत रणांगणात, तुमच्या बरोबर पदर खोचून अशा आमच्या महिलांनी सांगितलेलं आहे। त्यामुळे 50% पेक्षा जास्त महिला या मतदारसंघामध्ये आहेत, आमचे बंधू आहेत, हे सगळेजण आज माझ्या पाठीशी आहेत आणि मी स्वतःला अपक्ष म्हणतच नाही, मी जनता हा माझा पक्ष आहे आणि मी जनतेचा उमेदवार आहे, एवढंच मला सांगायचं। आता मतदारसंघ मी बऱ्यापैकी आम्ही सगळेजण काम करतोय, त्यांना जिल्ह्याची जबाबदारी आहे, अमित सावंत यांना आणि प्रवीण भाई भोसले यांना राज्याची जबाबदारी आहे। त्यामुळे या विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही काम करतोय सगळेजण मिळून, ते त्यांची जबाबदारी सांभाळतायत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं